नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत हराभरा कबाब। तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूया। त्यासाठी मी इथे घेतलाय बारीक चिरलेला एक कांदा, अर्धी वाटी कोथिंबीर, 10-12 काजू, एक शिमला मिरची बारीक चिरलेली, एक हिरवी मिरची कट केलेली, 8-10 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, एक वाटी पालक घेतलाय धुवून, एक वाटी वटाणा, मटारचा वटाणा आहे हा, एक बटाटा उकडून किसून घेतलेला आहे, 2 चमचे बेसन पीठ, चवीपुरतं मीठ, काळा मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर, हळद, मिरची पावडर, धना पावडर आणि ब्रेडचा चुरा। तळण्यासाठी तेल आणि पाणी। कढई आपली गरम झालेली आहे। आपण त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घालून घेऊया आणि हलकसं भाजून घ्यायचं आपल्याला। 2 मिनिटं भाजायचे। आता आपलं बेसन पीठ भाजून झालेलं आहे, हलकसं भाजून घ्यायचंय, चॉकलेटी वगैरे करायचं नाहीये। काढून घेऊया आपण। आता आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण 1 चमचा तेल घालून घेऊया। आता आपण तेलामध्ये अर्धा चमचा जिरा घालून घेऊया, लसूण घालायचंय, 7-8 पाकळ्या घेतल्यात मी लसणाच्या इथे। आणि आता यामध्ये कांदा घालूया बारीक चिरलेला। कांदा थोडासा मऊ होऊ द्यायचा। 2-3 मिनिटं झालेत, कांदा आपला मऊ झालेला आहे। यामध्ये आपण वटाणा घालून घेऊया। वटाणा थोडा मऊ होऊ द्यायचा। शिमला मिरची पण घालून घेऊया। बारीक ते मीडियम गॅसवरती आपल्याला शिजू द्यायचं आहे। वटाणा आपला मऊ झालेला आहे। हिरवी मिरचीचे तुकडे घालून घेऊया, आल्याचे तुकडे घालून घेऊया, 1 वाटी पालक तो पण घालून घेऊया। पालक आपला मऊ होत आलाय। आता आपण कोथिंबीर घालूया। अर्धी वाटी कोथिंबीर घेतली मी इथे, घालून घ्यायचे। थोडंसं पाणी घालूया यामध्ये। पाच मिनिटं शिजू देऊया। आता हे शिजून झालेले आपण काढून घेऊया एका ताटलीमध्ये। थोडं थंड झालं की आपण मिक्सर मधून काढून घेऊया। आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये आपण हे घालून घेऊया। बारीक करून घेऊया मिक्सर मध्ये। आता मिक्सर मधून बारीक काढून घेतलेलं आहे आपण एका बाउल मध्ये काढून घेऊया। आता आपण हे बाउल मध्ये काढले, यामध्ये मी उकडून किसून घेतलेला बटाटा घालणार आहे। एक बटाटा घेतला होता मी इथे। मिक्स करून घ्यायचे। रेसिपी समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मैत्रिणींनो। 2 चमचे बेसन पीठ घेतले मी इथे, मिक्स करून घेऊया। थोडीशी हळद घालूया,
चवीपुरती मिरची पावडर, चवीपुरता काळा मसाला, अर्धा चमचा धना पावडर, चवीपुरतं मीठ. मिरची पावडर आणि मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आपण मिक्स करून घेऊया. आता आपले मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण याचा हराभरा कबाब बनवूया. हात थोडा ओला करून घ्यायचा, पाणी घ्यायचं थोडंसं, म्हणजे आपल्या हाताला चिकटणार नाही. असं गोल करून घ्यायचंय. काजू लावून घ्यायचं यावरती. ब्रेडच्या चुऱ्यामध्ये बुडवून घेऊया. असेच आपण सगळे बनवून घेऊया. आता आपले कबाब बनवून झालेले आहेत. आपण तळून घेऊया. तेल गरम करायला ठेवूया आपण. 125 ते 150 ग्राम मी तेल घेतलं इथं अंदाजे. हळूच सोडायचे असे तेलामध्ये. छानपैकी तळले जातात ते आपले कबाब आणि सुगंध पण छान सुटलाय. हे पहा किती छान झालेत आपले कबाब. आपण काढून घेऊया. मस्त झालेत. आता आपण असेच सगळे तळून घेऊया. आता आपला हराभरा कबाब तयार झालेला आहे मैत्रिणींनो. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. थँक्यू.